टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपला बायोडेटा, रेझ्युमे किंवा CV बनवण्यासाठी आपल्याला फ्रीमध्ये रेडीमेड टेम्पलेट डाउनलोड कशी करायची आणि त्यामध्ये एडिट करून आपला रेझ्युमे शानदार आणि आकर्षक कसा बनवायचा। तर मित्रांनो, त्यासाठी आपण गुगल क्रोम ओपन करूया। या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केल्यानंतर आपण दोन अशा वेबसाईट बघणार आहोत की ज्या वेबसाईटवर आपल्याला फ्री टेम्पलेट्स मिळणार आहे आणि त्याही सुंदर आणि आकर्षक की त्या टेम्पलेट आपल्याला सहज डाउनलोड करता येईल आणि त्यामध्ये एडिट करून आपल्याला आपला बायोडेटा किंवा रेझ्युमे आकर्षक बनवता येईल। तर बघूया त्या वेबसाईट कोणकोणत्या आहेत त्या। आता ही पहिली जी वेबसाईट आहे या ठिकाणी मी ओपन केलेली आहे बघा, coolfreecv.com। बघा या ठिकाणी झूम करून दाखवतो आहे। बघा मित्रांनो, या ठिकाणी coolfreecv.com ही जी वेबसाईट आहे तर याच्यावर आपल्याला फ्री मध्ये टेम्पलेट्स मिळतात आणि त्या सहजपणे आपल्याला डाउनलोड करता येईल। तर ते डाउनलोड कशी करायची ते बघूया। बघा या ठिकाणी खालच्या साईडला बघा या ठिकाणी हे जे बायोडेटा आहे तर या ठिकाणी फ्री म्हणून या ठिकाणाहून हे डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथून आपल्याला ते सहजपणे डाउनलोड करता येईल। तर बघूया आपण या ठिकाणी खूप सारे टेम्पलेट आहे तर त्यापैकी आपण या ठिकाणी ही जी टेम्पलेट आहे ती डाउनलोड करूया। या ठिकाणी फ्री मध्ये आपल्याला डाउनलोड करता येईल। यापैकी कोणतेही टेम्पलेट आपल्याला डाउनलोड या ठिकाणी करता येईल। यासाठी आपण ही टेम्पलेट जी आहे ती डाउनलोड करूया। हे जे डाउनलोडचं ऑप्शन आहे तिथून आपण ती डाउनलोड करून घेऊया। बघा या ठिकाणी टेम्पलेट डाउनलोड झालेली आहे। आता आपण याला ओपन करूया। आणि आता ती आपण ओपन केलेली आहे। आता या ठिकाणी आपल्याला एडिट करायचं आहे, जसे या ठिकाणी आपण एडिट करूया। बघा मित्रांनो, या ठिकाणी आता आपण नाव या ठिकाणी टाइप केलेलं आहे टेक्नो अथर्व। आता या ठिकाणी आपण आपला फोटो इन्सर्ट करूया। फोटोला इन्सर्ट करण्यासाठी हे जे इन्सर्टचं ऑप्शन आहे याला क्लिक करा। इथून हे जे पिक्चरचं ऑप्शन आहे याला क्लिक करा आणि आपल्या डिव्हाइस मध्ये जिथे कुठे आपण फोटो ठेवलेला आहे किंवा पासपोर्ट साईजचा फोटो आहे तिथून तो अपलोड करा। आता आपण एक डेस्कटॉपवर एक फोटो घेतलेला होता, तर हा फोटो आपण या ठिकाणी इन्सर्ट करूया। इन्सर्ट केल्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी हा फोटो या ठिकाणी पेस्ट झालेला आहे फोटो। आता याला डबल क्लिक करा। डबल क्लिक केल्यानंतर हे जे फॉर्मॅटचं ऑप्शन ओपन होईल आणि या ठिकाणी हे जे क्रॉपचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करा आणि इथून आपल्याला बघा याला वेगवेगळ्या आकारामध्ये क्रॉप करता येईल। तर आपण या ठिकाणी सर्कल किंवा ओव्हलच्या आकारामध्ये त्याला शेप देऊया, म्हणून याला क्लिक करूया या ठिकाणी। तर बघा आता या ठिकाणी सर्कलचा आकार आपल्याला दिसून येईल। तर हा क्लिअर येण्यासाठी या ठिकाणी हे जे पिक्चर बॉर्डर आहे तर याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी हे जे कलर आहे तर हा कलर आपल्याला जो पाहिजे तो कलर आपल्याला या ठिकाणी बघा देता येईल। आपण ब्लॅक कलरचे बॉर्डर देऊया याला। अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल। बघा या ठिकाणी आपण या ठिकाणी ते बॉर्डर दिलेली आहे। त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जी समरी आहे, तुमच्याबद्दल माहिती असणार आहे, तर ही या ठिकाणी ऍड करायची आहे। त्यानंतर स्किल हायलाइट, आपल्याकडे असणारे जे काही विविध स्किल आहे ते सुद्धा आपल्याला इथे सहजपणे ऍड करता येईल। त्यानंतर आपल्याकडे असणारा आपला जो एक्सपिरियन्स आहे तो या ठिकाणी ऍड करा। त्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे ते सुद्धा या ठिकाणी ऍड करता येईल। त्यानंतर इतर काही सर्टिफिकेशन कोर्सेस केलेले असेल
तर ते सुद्धा त्याची इन्फॉर्मेशन या ठिकाणी सहजपणे आपल्याला ऍड करता येईल. त्यानंतर आपल्याला इकडे कॉन्टॅक्ट, आपला ॲड्रेस, फोन नंबर असेल, ईमेल असेल, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या लँग्वेज आहे. तर ही सगळी माहिती आपल्याला सहजपणे या टेम्पलेटमध्ये फक्त ऍड करायची आहे. ऍड केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी याचे सेव्हचा ऑप्शन आहे, याला क्लिक करा म्हणजे आपली माहिती सेव्ह होऊन जाईल या ठिकाणी. तर अशा प्रकारे आपला बायोडेटा किंवा रेझ्युमे या ठिकाणी या फ्री टेम्पलेटच्या सहाय्याने सहजपणे सुंदर आणि आकर्षक बनवता येईल. त्यानंतर मित्रांनो आता आपण दुसरी एक वेबसाईट बघू. त्यावर सुद्धा खूप साऱ्या फ्री अशा टेम्पलेट्स आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला आपला रेझ्युमे असेल, बायोडेटा असेल किंवा CV असेल तर तो सुंदर आणि आकर्षक बनवता येईल. तर ती वेबसाईट बघूया आपण. त्या वेबसाईटचं नाव आहे cvonline.me. बघा या ठिकाणी झूम करून दाखवतो मी. ही वेबसाईट आहे ती cvonline.me. तर या वेबसाईटवर सुद्धा खूप साऱ्या अशा टेम्पलेट्स आहे की ज्याच्या सहाय्याने आपल्याला आपला जो बायोडेटा आहे तो सुंदर बनवता येईल, आकर्षक बनवता येईल. बघा या ठिकाणी हे जे टेम्पलेट आहे अगदी फ्री टेम्पलेट आहे. याला फक्त आपल्याला या टेम्पलेटला क्लिक करायचं आहे, ती सेव्ह होऊन जाईल किंवा डाउनलोड या ठिकाणी होऊन जाईल. बघा या ठिकाणी खूप सारे टेम्पलेट्स या ठिकाणी अवेलेबल आहे आणि त्या सगळ्या फ्री मध्ये आहे. आता इथून आपण एक डाउनलोड करूया. जसे ही टेम्पलेट आहे याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी सहज ती डाउनलोड झालेली आहे. बघा आपण तिला ओपन करूया. बघा मित्रांनो ही सुद्धा टेम्पलेट अतिशय सुंदर आणि आकर्षक आहे. या ठिकाणी अगोदर व्हिडिओ मध्ये एडिट केल्याप्रमाणे इन्सर्ट मध्ये जाऊन फोटो या ठिकाणी पेस्ट करा. त्याचबरोबर या ठिकाणी आपलं नाव आपल्याला ऍड करता येईल. त्यानंतर प्रोफेशनल समरी आपल्याला ऍड करता येईल. त्यानंतर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर काय आहे तो आपल्याला, त्यानंतर आपल्याला येत असलेल्या लँग्वेज असेल, त्यानंतर आपल्याकडे असणारी जी स्किल आहे तर ते या ठिकाणी ऍड करता येईल. त्यानंतर मोर अबाउट मी या ठिकाणी QR कोड दिलेला आहे. त्यानंतर वर्क एक्सपिरियन्स आहे इथे तो सहजपणे आपल्याला ऍड करता येईल या पॉइंट्स मध्ये. त्यानंतर या ठिकाणी एज्युकेशन जे क्वालिफिकेशन आहे आपलं ते या ठिकाणी ऍड करता येईल. आणि हे सुद्धा अशा प्रकारे आपल्याला सहजपणे ही टेम्पलेट एडिट करून आपल्याला जो आपला बायोडेटा आहे तो सहजपणे या ठिकाणी बनवणे सोपे जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो या दोन वेबसाईटच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे कोणतेही टेम्पलेट फ्री मध्ये डाउनलोड करता येईल आणि त्याचा वापर आपल्याला आपला बायोडेटा किंवा रेझ्युमे किंवा CV बनवण्यासाठी सहजपणे करता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.